नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो। मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया। कवितेचे शीर्षक आहे येथे निद्रा सुखाची। काही कवींचे व्हॉट्सअप समूह आहेत, त्यात विविध उपक्रम असतात। तर अशाच एका व्हॉट्सअप समूहावर एक चित्र दिलं होतं। असं खूप हिरवळ जंगल जवळजवळ, त्यात एक घर दिसत होतं आणि बाजूला नदी वाहते, झाडावर पशुपक्षी आणि प्राणी म्हणजे जे आपण पाळतो, आणि मोर वगैरे असे कुत्रा, मांजर, मोर हे सगळे जंगलातले काही प्राणी असे त्या चित्रात दिसत होते। अर्थात घर आहे म्हणजे ते माणसं असणार, पण कदाचित ते अगदी कमी माणसं असावीत। तर त्या चित्रावर कविता लिहायची होती। तर ती कविता आहे येथे निद्रा सुखाची। नटते जेथे धरा हिरवाईने, नटते जेथे धरा हिरवाईने, त्यात सुंदर दिसते सदनी। म्हणजे एक दोन घरं होती। नटते जेथे धरा हिरवाईने, त्यात सुंदर दिसती सदने, सोबत वृक्षवेली फुले पाने, सोबत वृक्षवेली फुले पाने, आणि ऐकावे पक्ष्यांचे गाणे, आणि ऐकावे पक्ष्यांचे गाणे। नको गर्दी वाद फुकाचे, नको गर्दी वाद फुकाचे, हेवे दावे आणिक संघर्षाचे। नको गर्दी वाद फुकाचे, हेवे दावे आणिक संघर्षाचे। प्यावे पाणी वाहत्या नदीचे, प्यावे पाणी वाहत्या नदीचे, मधुर फळ खावे वृक्षावरचे, मधुर फळ खावे वृक्षावरचे। नको भेसळ नको साठे, नको भेसळ नको साठे, जिणे मोकळे स्वच्छंदी वाटे। नको भेसळ नको साठे, जिणे मोकळे स्वच्छंदी वाटे। चिंता नाही ना स्पर्धा कशाची, चिंता नाही ना स्पर्धा कशाची, मिळे निद्रा येते सुखाची, मिळे निद्रा येते सुखाची। भली सोबत प्राणीपक्ष्यांची, भली सोबत प्राणीपक्ष्यांची, समजती भाषा ते हृदयीची। भली सोबत प्राणीपक्ष्यांची, समजती भाषा ते हृदयीची। माणसाहून जीव लावती, माणसाहून जीव लावती, मुळी भीती नसे बेईमानीची, मुळी भीती नसे बेईमानीची। धन्यवाद मित्रांनो, कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, कविता मित्रमंडळावर शेअर करा। कोण चॅनलला नवीन असेल किंवा जुन्या कोणाचं राहिलं असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा। आणि आता आपली भेट 17 फेब्रुवारीला आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांची पुण्यतिथी आहे। त्या दिवशी आपली एक नवीन कविता घेऊन भेटू। धन्यवाद।